नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय कुमार गोसावी। आज आपण जे प्रश्नोत्तरांची सीरीज सुरू केली होती त्यामधील पुढील भाग आहे, पुढील प्रश्न आहेत आपण आजच्या लेक्चरमधून बघणार आहोत। दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, ठीक आहे। तर आज आपण वेळ न दौडता ॲक्च्युअली आपलं जे लेक्चर आहे त्याला सुरुवात करूया। आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न म्हणजे काही घटक यातले चालू घडामोडीला इंटरलिंक असणारे असणार आहेत आणि ते प्रश्न आहे, ठीक आहे। तुम्हाला देताना काय म्हटले, एकूण 4 विधानं दिलीत आणि म्हटले कोणतं विधान योग्य आहे ते ओळखा असं म्हटलेलं आहे। आता आपण एक एक घटक बघत जाऊया। पहिलं विधान बघा, घटनेतील कलम 153 ते 167 राज्यातील कार्यकारी विभागाशी संबंधित आहेत। पहिलं विधान डेफिनेटली बरोबर आहे, 153 ते 167 कार्यकारी विभागाशी संबंधित आहेत, म्हणजे पहिलं विधान हे बरोबर आहे, म्हणजे हे तुमचं बरोबर विधान असणार आहे। दुसरं विधान बघा, कलम 153 अन्वये राज्यपालांची नेमणूक राष्ट्रपतीमार्फत केली जाते। जेव्हा तुम्हाला राज्यपाल हा घटक बघताना तेव्हा तुम्हाला दोन घटक, राज्यपाल हे पद असणं, एखाद्या राज्यासाठी राज्यपाल पद असणं ते म्हणजे 153 नंबरचं आर्टिकल, आणि राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपतीमार्फत केली जाते याच्यासाठीची अट आहे किंवा ह्याच्यासाठीची आर्टिकल आहे, तर ते 153 नाही आहे, 155 आहे। याचा अर्थ या ठिकाणी 153 दिलंय म्हणून दुसरं विधान डेफिनेटली चुकीचं असणार आहे। किंवा राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपतीमार्फत होणं ही तरतूद भारतानं कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेतली असं जेव्हा तुम्हाला विचारलं जाईल तेव्हा तुमचं उत्तर काय असलं पाहिजे, कॅनडा। लक्षात येते, राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपतीमार्फत करणं म्हणजे राज्यपाल हा केंद्राचा प्रतिनिधी म्हणून नेमणूक करणं ही तरतूद कुणाकडून घेतली आपण, तर ही तरतूद आपण घेतलेली आहे ते म्हणजे कॅनडा देशाच्या राज्यघटनेतून। आणि जर तुम्हाला असं विचारलं राज्यपाल हे पद ही तरतूद भारतानं कोणत्या देशामधून घेतली, राज्यपाल हे पद नुसतं म्हटलं, नुसतं राज्यपाल, तर तुमचं उत्तर असणार आहे ते म्हणजे 1935चा भारत शासनाचा कायदा। दोन्ही गोष्टी लक्षात आल्या, ओके। त्यानंतर तुम्हाला 2 नंबर विधान झालं, 3 नंबर विधानाकडे जाऊ नका, आपण 4थ्या नंबरच्या विधानाकडे जाऊया। 4थ्या नंबरचं विधान काय म्हणतंय, 6वी घटना दुरुस्ती अधिनियम 1956 अन्वये एकाच व्यक्तीची 2 किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती करता येईल। तर हे 7वी घटना दुरुस्ती आहे, 6वी आहे का, नाही। 7वी घटना दुरुस्ती 1956 आहे, इथं 6वीच्या ऐवजी काय पाहिजे होतं, 7वी पाहिजे होतं। म्हणजे तुम्हाला या 4 विधानापैकी 3 विधानातली 2 विधानं डेफिनेटली समजता आहेत की ती रॉंग आहेत, म्हणजे बी आणि डी रॉंग आहे। मग ऑप्शनमध्ये बघा बी आणि डी रॉंग आहे कुठं आहे, तर हे तुम्हाला पर्याय क्रमांक 2 मध्ये बघायला मिळतं, बी सी डी ही विधाने अयोग्य आहेत, म्हणजे तुमचं हे विधान काय असणार आहे, करेक्ट असणार आहे। विधान फक्त 1 नंबरचं विधान योग्य आहे आणि बी सी डी ही अयोग्य आहे। मग आता यामध्ये बी मध्ये 153च्या ऐवजी 155 असतं तर विधान बरोबर ठरलं असतं। सी नंबरचं विधान बघा, 1978 मधील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्यपालाचे पद घटनात्मक आहे, ते आहे नाही, घटनात्मक नाही पाहिजे, ओके। म्हणजे हे सुद्धा विधान काय असणार आहे, चुकीचं असणार आहे। आय होप हा घटक तुमच्या लक्षात आला असेल। कोणता घटक म्हणतोय, 155 अन्वये राज्यपालांची नेमणूक राष्ट्रपतीमार्फत, 1978 सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पद हे घटनात्मक नाही, आणि 6व्या घटना दुरुस्तीनुसार नाही, 7व्या घटना दुरुस्तीनुसार, जी 1956 सालची घटना दुरुस्ती आहे, एकाच व्यक्तीची 2 किंवा अधिक घटक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नेमणूक करता येते। त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या कलमान्वये राज्यपाल राज्याच्या विधानसभात अँग्लो इंडियन समूहाच्या प्रतिनिधीची नेमणूक करतो, अँग्लो इंडियन समूहाचा, आणि राज्यपाल राज्यांच्या विधानसभेत असं म्हटलंय, आर्टिकल 333, ओके। राज्यसेवा मुख्य 2017ला एवढा सिंपल प्रश्न विचारलाय। आता यामध्ये 2 घटक, एक म्हणजे 333 अन्वये अँग्लो इंडियन समुदायाच्या एका प्रतिनिधीची नेमणूक राज्यपाल राज्याच्या विधानसभेत करतो। लोकसभेत म्हटलं की 2 प्रतिनिधी आहेत, हे लक्षात घ्या, अँग्लो इंडियन समूहाची, पण विधानसभेमध्ये म्हटलं की 1 प्रतिनिधी आहे, हा फरक आहे। आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधानसभेमध्ये 1 अँग्लो इंडियन सदस्यांची नेमणूक करण्याची ही जी तरतूद आहे कोणत्या घटना दुरुस्तीनुसार ऍड करण्यात आली, तर ही 23व्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आली, हेही तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल। त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणतं विधान किंवा विधाने योग्य आहेत ते ओळखा म्हटले। राज्यसेवा मुख्य 2017ला हा प्रश्न विचारलाय। पहिलं विधान आहे, ल ना बोंगीरवार समिती 2 एप्रिल 1970 रोजी स्थापन झाली, बरोबर आहे का, डेफिनेटली बरोबर आहे, 2 एप्रिल 1970। समितीच्या मते आमदार व खासदार यांना जिल्हा परिषदेचे सदस्यत्व देऊ नये। ल ना बोंगीरवार समितीने शिफारस केली होती की जे आमदार किंवा खासदार असतील यांना झेडपीचे सदस्यत्व देऊ नये, म्हणजे हे सुद्धा विधान बरोबर आहे।
15,000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर करावं. हे विधान बरोबर आहे का? नाही, हे विधान चुकीचं आहे. 15,000 आहे का? नाही, त्या ठिकाणी काय पाहिजे होतं? 10,000 पाहिजे होतं. काय पाहिजे होतं? 10,000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर करावं, ही शिफारस ल ना बोंगीरवार समितीनं केली. इथं 15,000 दिल्यामुळे ते विधान 3 नंबरचं विधान डेफिनेटली चुकीचं असणार आहे. आणि चौथं विधान, न्यायपंचायती पूर्णपणे रद्द करावेत, ते बरोबर आहे. म्हणजे ए, बी आणि डी बरोबर असं कुठं दिसते? पर्याय क्रमांक 3मध्ये दिसते, म्हणजे ते तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. लक्षात आलं? फक्त 15,000च्या ऐवजी फक्त 10,000पेक्षा जास्त लोकसंख्या हा अट असती, म्हणजे ते विधान सुद्धा बरोबर ठरलं असतं. म्हणून ल ना बोंगीरवार समिती म्हटलं तर थोड्याशा गोष्टी लक्षात ठेवा. 10,000पेक्षा जास्त लोकसंख्या, ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर, जिल्हा परिषदेकडे असणारा सहकार हा जो विषय आहे, म्हणजे झेडपीकडे असणारा सहकार हा जो विषय आहे, तो विषय राज्य शासनाकडे सुपूर्द करावा, ही सुद्धा शिफारस ल ना बोंगीरवार समितीचीच आहे. तालुका स्तरावर पंचायत परिषदेची स्थापना करावी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदाची निर्मिती करावी, ही सुद्धा शिफारस तुम्हाला ल ना बोंगीरवार समितीचीच पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, राज्याच्या महाधिवक्त्याविषयी खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे ते निवडा, असं म्हटलेलं आहे. राज्याच्या महाधिवक्त्याची नियुक्ती कोण करतं? राज्यपालामार्फत केली जाते, हे डेफिनेटली बरोबर आहे. ते राज्याचे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात, डेफिनेटली बरोबर आहे. त्यांना विधिमंडळ सदस्याप्रमाणे विशेषाधिकार व संरक्षण प्राप्त असतं, ते सुद्धा विधान बरोबर आहे. ते राज्य सरकारचे पूर्णवेळ वकील नसतात. पूर्णवेळ नसतात का? डेफिनेटली नाही, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. याचा अर्थ महाधिवक्ता पदाबाबत दिलेली सर्वच्या सर्व विधानं तुमची काय आहेत? बरोबर आहेत. महाधिवक्ता म्हटलं की काही गोष्टी लक्षात ठेवायचा. तो राज्य सरकारचा पूर्ण वेळ वकील असतो का? तर वकील असत नाही. राज्य सरकारला आवश्यक ठिकाणी ज्या न्यायिक बाबीमध्ये सल्ला देणं हे त्याचं मुख्य कार्य असतं किंवा त्याची जबाबदारी असते. ज्या खटल्यामध्ये राज्य शासन हे पक्ष किंवा प्रतिपक्षाच्या भूमिकेत असते, अशा ठिकाणी बाजू मांडण्याचं काम हे महाधिवक्त्यांचं असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सरपंचाविरुद्ध अविश्वास ठराव मांडण्यासंबंधी खालील विधाने लक्षात घ्या. राज्यसेवा मुख्य 2017ला हा प्रश्न विचारला होता. पहिलं विधान आहे, सरपंचाविरुद्ध अविश्वास ठराव मांडण्यासाठी ग्रामपंचायतीची विशेष सभा बोलवावी लागते. बरोबर की चूक? डेफिनेटली बरोबर. जर सरपंचाविरुद्ध अविश्वास ठराव तुम्हाला मांडायचा आहे म्हणजे ग्रामपंचायतीची विशेष सभा तर तुम्हाला डेफिनेटली घ्यावी लागणार आहे. विशेष सभा बोलवण्याची मागणी किमान 1/3 सदस्यांनी करणे आवश्यक असते, म्हणजे किमान 1/3 सदस्यांनी अशा प्रकारे विशेष सभेची मागणी करणं गरजेचं आहे, हे सुद्धा विधान बरोबर आहे. विशेष सभेच्या मागणीची सूचना जिल्हाधिकाऱ्याला द्यावी लागते, हे विधान बरोबर आहे का? डेफिनेटली नाही आहे, कारण विशेष सभेच्या मागणीची सूचना जिल्हाधिकारीला नाही आहे, तहसीलदारांना द्यावी लागते. इथं जिल्हाधिकारी म्हटले, कलेक्टर म्हटल्यामुळे चुकीचं आहे. त्या ठिकाणी काय पाहिजे होतं? तहसीलदार पाहिजे होतं, मग तुमचं विधान करेक्ट ठरलं असतं. ही सूचना दिल्यानंतर परत मागं घेता येते. एकदा जर विशेष सभा बोलवण्याची सूचना दिली तर तुम्हाला ती सभा घ्यावीच लागते, ते सूचना तुम्हाला मागं घेता येत नाही. म्हणजे ही सूचना दिल्यानंतर परत मागं घेता येते, हे सुद्धा विधान चुकीचं आहे. म्हणजे तुमचं ती 2 विधानं चुकीची आहेत, सी आणि डी. तुम्हाला विचारले अयोग्य पर्याय कोणता? पर्याय क्रमांक 3 सी आणि डी हे काय आहे? अयोग्य आहे. ह्या घटकावर परत एकदा थोडंसं लक्ष द्या, ठीक आहे? कारण सरपंचाविरुद्ध अविश्वास ठराव, विशेष सभेच्या मागणीची सूचना ही कुणाला द्यायची? तहसीलदाराला द्यायची. सूचना एकदा दिली की ती परत मागं घेता येत नाही. तहसीलदारांना नोटीस दिली की 7 दिवसाच्या आत ग्रामसभेची विशेष सभा बोलवली जाते. पुरुष सरपंच असेल तर 2/3 बहुमतानं तो अविश्वास ठराव मंजूर होणं आवश्यक असतं. जर महिला सरपंच असेल तर 3/4 बहुमत लागणार आहे. त्या बहुमतानं जर मंजूर झालं तर ते पदावरनं दूर केलं जातं. त्यानंतर पुढचं विधान बघा, खालीलपैकी कोणते एक नागपूर करारासंबंधी खरे नाही ते ओळखा. म्हणजे नागपूर करारासंदर्भात खाली दिलेल्या विधानातून कोणतं खरं नाही ते ओळखा असं म्हटले. पहिलं विधान बघा, नागपूरला महाराष्ट्राची दुसरी राजधानी हा दर्जा मिळाला, हे विधान डेफिनेटली बरोबर आहे. यामुळे महाराष्ट्राच्या निर्मितीची प्रक्रिया सुलभ झाली, सुद्धा बरोबर आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील विकासाचा असमतोल नष्ट करण्यासाठी विशेष सुधारांची तजवीज केली गेली, हे सुद्धा विधान बरोबर आहे. 1954 हा करार झाला होता, हे विधान चुकीचं आहे. या 1954च्या ऐवजी काय पाहिजे होतं? सप्टेंबर 1953 पाहिजे होतं. काय पाहिजे होतं? सप्टेंबर 1953 असं पाहिजे होतं. मग तुमचं काय झालं असतं? ते विधान बरोबर ठरलं असतं. नागपूर करार म्हटलं की सप्टेंबर 1953. आयोगानं आत्तापर्यंत नागपूर करारावर जेव्हा जेव्हा प्रश्न विचारला तर तेव्हा त्या डेटवरच विचारलेला आहे.
म्हणून तुम्हाला या घटकामध्ये लक्षात घ्या, शंकरराव देव यांच्या पुढाकारानं सप्टेंबर 1953 म्हणलं होतं मी तुम्हाला, सप्टेंबर 1953 नागपूर करार. आता या नागपूर करारावर किती लोकांनी सह्या केल्या होत्या, तर 11 नेत्यांच्या सह्या होत्या. याच्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ, शंकरराव देव यांनी सहभाग घेतला, परंतु या करारामध्ये पण यांच्या सह्या आहेत का, नाही. स्वामी रामानंद तीर्थ असतील किंवा शंकरराव देव यांनी या करारामध्ये सहभाग घेतलेला होता, पण सह्या केलेल्या नव्हत्या. मराठी भाषिकांचे एक राज्य असावं अशी भूमिका या कराराद्वारे घेण्यात आली आणि संपूर्ण महाराष्ट्राची मराठवाडा, विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्र अशा 3 भागामध्ये विभागणी करण्यात आलेली होती. म्हणजे हे सुद्धा विधान तिथं तुमचं लक्षात येईल तुम्हाला. हा नागपूर करार. त्यानंतर पुढचं विधान बघा, योग्य विधान निवडा म्हटले. राज्यसेवा मुख्य 2017लाच आहे. अनुच्छेद 164 सब ऑप्शन्स 1 नुसार मुख्यमंत्र्यांची नेमणूक राज्यपालांकडून केली जाते. बरोबर का? डेफिनेटली बरोबर आहे. मुख्यमंत्र्यांची नेमणूक राज्यपालांकडून 164(1) म्हणजे पहिलं विधान बरोबर आहे. 164 सब ऑप्शन्स 2 नुसार मंत्रिमंडळ हे विधानसभेला सामूहिकरित्या जबाबदार असतं. हेही विधान बरोबर आहे. विधानसभेला असतं. ओके, विधान परिषदेला वगैरे असं दिलं तर ते चुकीचं ठरतं. विधानसभेला सामूहिकरित्या जबाबदार आहे, म्हणजे हे सुद्धा विधान बरोबर आहे. याचा अर्थ दोन्ही विधानं तुमची काय आहेत, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, लोकलेखा समितीची पद्धत कोणत्या देशापासून घेतलेली आहे? अमेरिका, फ्रान्स, ग्रेट ब्रिटन असे ऑप्शन दिलेत आणि खाली A, B, B, C, C आणि D असं केले. लक्षात ठेवा, लोकलेखा समितीची पद्धत म्हणजे ग्रेट ब्रिटन, म्हणजे ऑप्शन 3 नंबर आहे, हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार कॅग भारताच्या राष्ट्रपतीस व राज्याच्या राज्यपालास लेखांकन अहवाल सादर करतो? कॅग म्हणले म्हणजे तुम्हाला आर्टिकल 148 पासून 151 पर्यंत आर्टिकल लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि हा जो अहवाल असतो तो सगळ्यात शेवटचा आर्टिकल असतं, म्हणजे यामध्ये तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे 151 नंबरचा आर्टिकल. 151 नंबरचा आर्टिकल म्हणजे पर्याय क्रमांक 4 फक्त A बरोबर. ओके, म्हणजे जो अहवाल असतो ना तो सगळ्यात शेवटी असतो जनरली, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. आपल्या लेक्चरच्या ह्या सुरुवातीला बी आपण एक प्रश्न घेतला होता की देताना कोणती जोडी बरोबर किंवा कोणता घटक होता, मगाशी बघितलं. राज्यपालांची नेमणूक राष्ट्रपतीमार्फत केली जाते आणि तिथं 153 आर्टिकल दिलं, ते विधान चुकीचं आहे म्हटलं होतं. राज्यपाल भारताच्या एका राज्यासाठी राज्यपाल असेल म्हटलं तर 153, राज्यपाल नियुक्ती म्हटलं 155, म्हणजे हे विधान किंवा ही जोडी या ठिकाणी बरोबर असणार आहे. अखिल भारतीय सेवा कलम 312 हे सुद्धा बरोबर आहे. अंदाजपत्रक 110 हे सुद्धा बरोबर आहे. संयुक्त बैठकीची तरतूद असं विचारलं तर एक संयुक्त बैठकीची तरतूद, समजा तुम्हाला मी असा प्रश्न विचारला, संयुक्त म्हणजे संसदेच्या जे संयुक्त बैठकीची तरतूद आहे ही भारतानं कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेतली आहे, असा जर तुम्हाला प्रश्न विचारला, संयुक्त बैठकीची तरतूद म्हटलं की तुम्हाला डोळे झाकून लक्षात आलं पाहिजे, यस हे आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतलेलं आहे. मग आता इथं चुकीचं काय आहे? इथं चुकीचं काय आहे? इथं तुम्हाला पर्याय क्रमांक 1 आणि 2 बरोबर आहे, पण हे 3 नंबरचं विधान काय आहे? चुकीचं आहे. 110 नंबर म्हणतोय आर्टिकल, अंदाजपत्रक म्हणजे 112 यायला पाहिजे, 110 दिल्यामुळे तिसरं हे विधान चुकीचं आहे. आणि राज्यांसाठी लोकसेवा आयोग हे 315 बरोबर आहे. 110 म्हणल्यानंतर धन आयोग विथ व्याख्या, ओके, विधेयक, हा फरक मात्र चुकू नका. धन विधेयकाची व्याख्या 110, वार्षिक वित्तीय विवरणपत्रक अंदाजपत्रक म्हणजे त्याला आपण म्हणतो बजेटला, तर 112 नंबरचं आर्टिकल हे तुमचं इथं पाहिजे होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, लोकसभा शासनाविरुद्ध खालीलपैकी कोणत्या मार्गाने अविश्वास व्यक्त करू शकत नाही? तुम्हाला 4 ऑप्शन दिलेत. संविधानाच्या उल्लंघनाबाबत राष्ट्रपती महाभियोग चालवून, तर हिचं पहिलंच ऑप्शन करेक्ट आहे. कारण तुम्हाला काय म्हटले, लोकसभा शासनाविरुद्ध कोणत्या मार्गाने अविश्वास करू शकत नाही, तर तुम्ही असं नाही करू शकत संविधानाच्या उल्लंघनाबाबत राष्ट्रपतीवर महाभियोग चालवून, म्हणजे तुमचं करेक्ट आन्सर हेच असणार आहे. ओके, की संविधानाच्या उल्लंघनाबाबत राष्ट्रपतीवर महाभियोग चालवून तुम्ही अविश्वास व्यक्त करू शकत नाही. लोकसभेला जर शासनाविरुद्ध अविश्वास व्यक्त करायचा असेल तर तुम्ही राष्ट्रपतींचं जे अभिभाषण आहे याच्यावरचा आभाराचा ठराव तुम्ही नामंजूर करू शकता किंवा अर्थविधेयक फेटाळू शकता, कपात सूचना मंजूर करू शकता. मात्र संविधानाच्या उल्लंघनाबाबत राष्ट्रपतीवर महाभियोग चालवून हे येणार नाही, म्हणजे तुमचं करेक्ट आन्सर हे पर्याय क्रमांक 1 हे असणार आहे. कारण इथं तुम्ही 2 घटक लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही संविधानाच्या उल्लंघनाबाबत राष्ट्रपतीवर महाभियोग चालवला जातो ना, तेव्हा तो शासनाविरुद्ध नाही आहे, तो वैयक्तिकरित्या राष्ट्रपतीवरचा अविश्वास असतो. त्यामुळे तुम्हाला हे घटक इथं लक्षात ठेवा. आणि राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरचा अभिभाराचा ठराव जेव्हा नामंजूर होतो तेव्हा किंवा अर्थविधेयक जर फेटाळलं गेलं तर तो सरकारचा पराभव मानला जातो आणि ते संबंधित शासन बरखास्त केलं जातं. म्हणजे हा एक घटक तुम्हाला तिथं समजणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
दुसरी एक महत्त्वाची अपडेट ते म्हणजे अनअकॅडमी हे भारतातलं सगळ्यात मोठं ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. अनअकॅडमी हे गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला हे ॲप डाउनलोड करावं लागतं. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर MPSC कॅटेगरीमध्ये जाऊन तुम्हाला अजय कुमार गोसावींना सर्च करा. माझ्यासारखे तिथे बरेचसे एज्युकेटर्स आहेत, ते तुम्हाला लाईव्ह फ्रीमध्ये शिकवत असतात. तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. प्लस फीचर्स पण त्यामध्ये आहे. अमर्याद कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्सेस हा अनलिमिटेड मिळतो. प्रत्येक घटकाची PDF तुम्हाला मिळते. झालेले लाईव्ह लेक्चर्स बघायला येतात किंवा जे लेक्चर ऑलरेडी कंप्लीट झालेले आहेत ते पुन्हा सुद्धा तुम्हाला रिपीट टेलिकास्ट म्हणून कितीही वेळा बघता येतात. तर अनअकॅडमी ॲप डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. आय होप हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल. थँक्यू.